नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या कोकणी भाषा अभिमानी संघटनामार्फत सभा. कोकणी भाषा प्रेमी हजाररावची कळवणी. कारवार कारवार जोयडा हो तालुको कोकणी भाषिक. हिंगा 95% जास्त लोक कोकणी भाषिक. या भागातल्या लोकांली आवो भास कोकणी. या भागाची संस्कृती, अस्मिताय, सण, पर्व, रीती, भाती, देवकार्य, लग्न, मुंज हे सगळे कोकणी परंपरेचे. या कोकणीचे रक्षण करचे कोकणी भाषिकालय कर्तव्य असा. ज्या भाषेक भारतीय संविधानात्मक 8व्या वळेरीत जागो मेळ्ळा त्याच प्रमाणे कोकणी भाषेक हक्क मिळवून दिवचे हे आमगेले कर्तव्य असा. गेले काही दिवसा पहिली कारवारात नगरसभे व्यक्तीत दिशादर्शक नामफलकाचे राज्यभाषा कन्नडा बरोबर स्थानिक भाषा कोकणी देवनागरी लिपीत नाव बरयल्याचेर कन्नड रक्षण वेदिकेच्या भाडोत्री गुंडान काळे फासला म्हण तेमचे विरुद्ध कारवारच्या कोकणी प्रेमीन मालादेवी मैदानाचेर जमून तेजो निषेध म्हण कारवार शहरांतल्यान मिरवणूक काढणं जिल्हाधिकारीक योग्य क्रम घेवची विनंती अर्ज दिल्लो. या प्रकरणाचो न्यायालयीन लढो बी चालू असा पण अजूनही न्याय मेळ्ळो ना. कारवारचे बरेच मालगडे या विषयाचेर आक्रमक जावन पेटून उठिले पण तेजो ठोस असो अजूनही काहीच निर्णय येईल ना म्हण कोकणी अभिभाषा अभिमानी संघटना कारवार या संघटनेन परत एकदा या विषयाचेर एकमतान विचार विनिमय करून सरकाराले लक्ष वेधसाठी आयतार 4 जुनाक सदाशिवगडच्या श्री महामाया देवस्थाना लागी कणसगिरी रस्त्यार ग्रोवर्स क्लब सभागृहात सांजेर 3 वाजताना मिटिंग आपयला. सगळ्या कोकणी अभिमानीन मुजरत हजर रावन आपापला सल्लो सूचना मांडून कोकणीच्या उदरगतीची पुढली रूपरेषा मांडची. त्या सभेची सगळ्याकच ही माहिती दिवूक जमले ना तरी पण ज्या कोणाक कळले ना तेमी मुजरत हेच आपोवणे म्हूण या मिटिंगा हजर रावचे असे कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमचे वतीन कळयला. अरे हमने जो भारतीय संविधान में हमें जो हक दिया है, भारतीय संविधान में 29(12) में हमें हक दिया है कि जिस भाषा के लोग जहाँ अधिक रहते हैं वहाँ उन भाषा में उन्हें परिपत्रका मिलनी चाहिए, उन्हें बोर्ड पर अपने भाषा में लिखने का हक चाहिए, रास्ते पर स्कूल चाहिए. ये सब हमें कॉन्स्टिट्यूशन ने दिया हुआ हक है. और हमारे यहाँ के लोग 99% कोकणी भाषिक है, जोयडा और कारवार. इसलिए आपको भी मालूम है कि जो हमारी स्टेट लैंग्वेज का पहला महत्व है, उसका पहला महत्व है. इसके नीचे जो स्थलीय भाषा है उसको हमें सम्मान देनी चाहिए. इसी वजह से हम जो लिखा हुआ है जो हमें फिर से हमें लिखना चाहिए और हमारी भाषा का संवर्धन और हमारी भाषा का जतन करने का हमारा काम है. हमारी भाषा यहाँ का हम सबकी हृदय की भाषा और पेट माँ के पेट में जो हमने जो सीखा है वो भाषा हमारी कोंकणी. इस भाषा के लिए आपने थोड़ा न्याय देना चाहिए. कर्नाटका आमगे राज्य भाषा हांव बी कन्नडा अभिमानी. हांव म्हागेलें शिकिल्लें एज्युकेशन कन्नडा. तर कोण तरी सांगता आपूण अभिमानी म्हणून आमी बी अभिमानी. कन्नडा बद्दल आमकां काही कमी हे ना. सकल तांणी कोंकणीन बरयलें म्हाका बरें दिसलें. आमच्या लोकांक बी हातूंत आमकां खंयचें पॉलिटिकल इंटेंशन किंवा हे जागो वेगळो अशी जावन अशी हाजेर एक घटन जातलें हे हांव स्वप्नांत सुद्दां पळयलें नाशिल्लो. गांवचे एक बरी करच्याक सगळे लोक मेळ जरी वतात न्ही गांव बेगी बरो करचें जाता. आनी कोंकणी अभिमानी लोक आज आम्ही सगळो हे कडेन जालात आणि आमगेल नगरसभे भितर येवन घेवन आमगेल सगळे लोकांक कितें मागणी आसा पळय तुम्ही सगळे लोक मेळ घेवन नगरसभे अध्यक्ष आणि सगळे टिमाक तुम्ही हे निवेदन केला की आमगेल कोंकणी भाषा तुम्ही कितें बोर्डाचेर प्रस्ताव केले जो बोर्डाचेर घायले ते कंटिन्युटी दवरा म्हणून तुम्ही रिक्वेस्ट करू लागला. हे रिक्वेस्टा बद्दल आमकां बी अभिमान असा की म्हणल्यार आम्ही जल्मता सगळे लोक हे एरियात कोंकणी सोडल्यार दुसरी खंयची भाशा भितर उलयच कमी.
आम्ही सगळो जास्ती प्रमाणान हे कारवार गांवा भितर कोंकणीच जास्ती उलयतात आणि ते उलयते राबतात. तस म्हूण कन्नडाक आम्ही द्वेष करता लोक न्ही. आम्ही शिकील बी कन्नड, आम्ही हिंगा आता जो गव्हर्नमेंटाचे ऍडमिनिस्ट्रेशन चलोच बी कन्नडा भितरच आणि सगळो वांगड भाव बंद्या वांगड थोडे कडेन कन्नड उलयतात, खंय जाय पळय थंय कोंकणी उलयतात. तस म्हूण आमगेल्या भितर भेदभाव ना. आम्ही सगळो एकच आसात. आमगेल भाषा वार करचे आमगेल मनात ना आणि भाषा वार करना बी है. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकाक कळवणी. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतराक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हरेक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला. 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस. वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला. कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात. या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता. कोणाकच कसलेच बंधन ना. सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमवार, दुसरो आणि चौथ मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकाक कळयला. कारवारच्या अमराई सातगिरे हिंगा 40 फूट अगड भाईत रेडो पडलो. अग्निशामक कर्मचाऱ्यांना सुरक्षित वयर काढलो. कारवार तालुक्याच्या अमराई लागी सातगिरे ग्रामात 40 फूट अगड एक भाईत एक रेड पडिल्ली घटना घडली. अचानक भाईत रेड पडिल्ल्यान रेड्यान भाईत धडपड करून आवाज करू सुरू केलो. तो आवाज ऐकून स्थानिक लोक जमून अग्निशामक दलाक कळयले. घटनास्थळार अग्निशामक दळ येऊन 1 तास सतत हरसाहस करून अखेर त्या रेड्याक भाईतल्यान वयर काढले. रेड्याक किरकोळ जखम झाला. पशु आस्पत्रेचे डॉक्टर येऊन त्या रेड्याक उपचार केलो असे प्रसार माध्यमाक कळयला. ಹಲೋ ನೀವು ಆಚೆಗೆ ಹೋಗ್ರಿ ಆಕ್ಸಿಜನ್ ಹೋಗ್ಬೇಕ್ರಿ तुमच्या कबड्डी ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಬಿಡಿರಿ ನೀವು ಆಸ್ಮರ್ ಆಕ್ಸಿಜನ್ अमृत सरोवर कामगारी जाग्यार नरेगा कुली कामगाराक मोफत आरोग्य तपासणा शिबीर. हळयाळ. नरेगा कुली कामगारान कामाबरोबर योग्य रीतीन आपल्या आरोग्याची काळजी घेऊ जाय असे हळयाळ गुंडोळी ग्रामपंचायत PDO अशोक घाडी हेमी सांगले. गुंडोळी ग्रामपंचायत व्याप्तीच्या कुंभारकोप्पा ग्रामात महात्मा गांधी नरेगा योजनेमार्फत चलच्या कामगिरीची प्रगती जातेर आशिल्ल्या अमृत सरोवर कामगिरी जाग्याचेर ग्रामपंचायत आरोग्य अमृत अभियान तर्फे जिल्हा पंचायत आरोग्य खाते KHPT तालुका तसेच ग्रामपंचायत हेमगेल्या सहयोगान नरेगा कुली कामगाराक ग्राम आरोग्य अभियान निमित्तान शनिवाराक जाल्ल्या मोफत आरोग्य तपासणा शिबिराचे उद्घाटन करून तेमी उलयताले. आरोग्य खात्री योजनेत प्रत्येक कुटुंबाक वर्साक 100 दिवस गळूक संधी आसा. महिला आणि पुरुष दोगांक समान मजुरी मेळटली. ज्येष्ठ नागरिक दिव्यांगाक या कामात विशेष सवलत आसा. तेमी हेजो सदुपयोग करून घेऊ जाय अशें सांगले. नंतर 120 पेक्षा जास्त कुली कामगाराक आरोग्य तपासणी केली. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा
एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्यांनी 1 वर्सा खातीर खास पॅकेज, तशेंच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.